दिवसा जर नियमितपणे झोपत राहिलं आणि अशी क्रिया जर आपल्या दिनचर्येमध्ये नेहमीच होत राहिली तर शरीरामध्ये कफ वाढतो आणि त्यामुळेच शरीरात कफ तयार होण्याची प्रक्रिया देखील वाढत राहते। त्यामुळे दिवसा झोपणे टाळावे। तसेच रात्रीची जी नियमित झोप आहे 7 ते 8 तासाची ही मात्र पूर्णपणे घ्यावी। जर आपण रात्री जागरण, दिवसा झोप, अवेळी जेवण असे जर केले तर शरीरामध्ये हा कफ चिकट असा बनत राहतो आणि तो सुटायला अजून कालावधी घेतो।